हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पावभाजी। त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, पावशर वाटाणे घेतलेले आहेत। हे हिरवे वाटाणे आहेत। हे जे बाजारात मटकी सोबत जे भिजवून मिळतात ते वाटाणे नाही आहेत, हे ओले वाटाणे आहेत जे शेंगांमध्ये दाणे काढतो आपण ते। आणि हे आहे पावशर फ्लॉवर। हे तिन्ही जिन्नस आणि हे आहेत 3 टोमॅटो मीडियम साईजचे। हे चारही पदार्थ आपण कुकरला लावून उकडून घेणार आहोत। 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत। ह्याच्यामध्ये जर तुम्ही फ्रोझन वाटाणे वापरत असाल तर फ्रोझन वाटाणे पहिलेच उकळलेले असतात गरम पाण्यात, तर ते ह्याच्यासोबत लावायची गरज नाही, ते तुम्ही नंतर टाकू शकता। पण हे मी दाणे जे ओले शेंगा येतात त्याच्यातले हे वाटाणे आहेत, तर ते हे कच्चेच आहेत, तर त्यामुळे मी ह्यांच्यासोबत हे उकडत आहे। पण तुम्ही फ्रोझन घेतले तर नंतर टाकले तरीही चालतील, भाजी बनवताना जेव्हा आपण कांदा वगैरे फ्राय करतो तेव्हा। आता आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकत नाही, शिमला मिरची पटकन शिजते, खूप गाळ होतो त्याचा ह्याच्यामध्ये, त्यामुळे ती आपण नंतर टाकणार आहोत। चला आता मग हे कुकरला लावून शिजवून घेऊया। हे बघा, इथे कुकरमध्ये मी भाज्या टाकलेल्या आहेत। हा माझा मोठा कुकर आहे। ह्याच्यामध्ये मी भाज्या टाकून ह्याच्यात 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता मी ह्याच्यात 3 ते 4 शिट्टे करून घेणार आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही बीट आणि गाजरही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण कलर पण छान येतो जर बीट टाकला तर, भाजीला एकदम छान लाल कलर येतो। पण मी ह्याच्यात टाकणार नाही आहे कारण मला बीटाची आणि गाजराची टेस्ट नाही आवडत। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाका। मी ही बेसिक पावभाजी करते जी आपल्याला कुठेही चौपाटीवरती किंवा हातगाडीवरती कुठेही मिळते किंवा रेस्टॉरंटमध्ये, तशी टेस्ट येते जर तुम्ही ते नाही टाकलं तर। हे आपल्या बेसिक इन्ग्रेडियंटपासूनच पावभाजी बनते, जी आहे फ्लॉवर, वाटाणे, बटाटा, टॅमॅटो, कांदा आणि शिमला मिरची। तर चला आता मग शिट्ट्या करून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी कुकरमध्ये ह्या भाज्या उकडून घेतलेल्या आहेत, कुकरमधून काढून घेतलेल्या आहेत। तर आपण ह्या मॅशरच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये वाटा, किंवा मिक्सरमध्ये बनचालू करून आपण जर वाटलं तर पावभाजीचं टेक्स्चर खराब होत नाही। किंवा ब्लेंडर असेल तर ब्लेंडरनेही तुम्ही ब्लेंड करू शकता, किंवा मॅशरने, हँड मॅशर जो असतो त्याच्यानेही करू शकता। तर हे मी ते थोडंसं थंड व्हायला ठेवलेलं आहेत ह्या भाज्या, मग आपण हे मॅश करणार आहोत। तर वाटण मी जी फोडणी देणार आहे पावभाजीला त्यासाठी मी ते घेतलेत 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, हे आपण वाटून घेणार आहोत। आणि फोडणीसाठी इथे मी घेतलेलं आहे 3 कांदे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, आणि ही आहे शिमला मिरची जी आपण बारीक चॉप करून घेतलेली आहे चॉपरमध्ये। तर ही शिमला मिरची आहे आणि हा कांदा आहे। चला तर मग आपण हे वाटण करूया आणि ह्याची पेस्ट बनवून घेऊया। ह्याच्यात पाणी आपण लागलं तरच टाकायचं आहे, तर बिना पाण्याचं वाटलं तर चांगलं आहे, म्हणजे तेल उडत नाही जेव्हा आपण फ्राय करतो जास्त। हे पहा, इथे हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे। मिक्सरला थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, आणि ही पेस्ट मी तयार केलेली आहे। आणि हे पहा, इथं आपल्या भाज्या ज्या आपण मॅश करणार आहोत ते असं मॅशर असेल ना तुमच्याकडे तरी त्याच्याने मॅश करू शकता। मी पण मॅशरनेच मॅश करणार आहे, लवकर छान मॅश होतं हे। तर आता मी भाज्या मॅश करते। हे पहा व्ह्यूअर्स, चॉप केलेला कांदा, आलं लसूण हिरवीची मिरचीची पेस्ट आणि चॉप केलेली शिमला मिर्च, आणि इथे मी पावभाजी ही मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे कारण मॅशरनी ही जास्त बारीक मॅश नाही झाली। मला अशी कन्सिस्टन्सी आवडती ह्याची, त्यामुळे ही मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलेली आहे। तुमच्याकडे ब्लेंडर असेल हँड ब्लेंडर तर त्यानेही तुम्ही ब्लेंड करू शकता। आणि ही आपण भाजी बनवताना ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत, जितकी पातळ घट्ट आपल्याला हवी आहे तशी। आता फोडणीसाठी मी इथे साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवते। जिरं 1 ते 2 चम्मच जिरे घ्यायचे आहेत, छोटेसे टीस्पून। वरून भाजी तयार झाल्यावरती टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे। आणि मसाल्यांमध्ये मी तुम्हाला इथे सांगते, हे पहा याचा कलर लाईट दिसतो आहे तुम्हाला, ही आहे तिखट मिरची पावडर, आणि त्याच्या खाली जो डार्क कलर दिसतोय ती आहे काश्मीरी तिखा लाल, म्हणजे हे काश्मीरी मिरची पावडर जी फक्त कलरसाठी आहे। आणि ही काश्मीरी मिरची पावडर तुम्ही तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर थोडासा किंचितचा ऑरेंज कलर टाकला तरीही चालेल। ही फक्त कलरसाठी, तिखट नसते ही। आणि ही आहे तिखट मिरची, हे दोन्ही मिळून 2 चम्मच आहे। 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे आणि 1 चमचा तिखट मिरची पावडर आहे। इथं चिमूटभर हळद घेतलेली आहे। हा आहे 2 मोठे चम्मच भरून पावभाजी मसाला, आणि हा आहे एक सिक्रेट जे
पावभाजीवाले टाकतात, पण शक्यतो कोणाला माहीत नसतं. हे आहे मटण मसाला. हा मटण मसाला आहे, एक मोठा टेबलस्पून मटण मसाला आहे. हा एक मोठा चम्मच भरून आहे हा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण आणखीन काय टाकणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे जो पावभाजीमध्ये लोक टाकतात. जे आपले स्ट्रीट स्टाईल पावभाजी असेल, रेस्टॉरंट असेल किंवा कुठेही तुम्ही बाहेर पावभाजी खाल्ली तर त्याची जी चव असते, चौपाटीला वगैरे मिळते, ती ह्याच्यामुळे येते. हा आहे शेजवान सॉस. हा 3 मोठे चमचे शेजवान सॉस आहे, हा मी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे शेजवान सॉस नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, थोड्याशा तिखट मिरच्या ज्या असतात सुकलेल्या, त्या 7-8 मिरच्या तुम्ही गरम पाण्यात भिजत घालायच्या आहेत. त्या भिजल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याच्यात 7 ते 8 पाकळ्या लसूण टाकायचं आहे आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पण हे इझी पडतं ह्याच्यामुळे हे पावभाजीचा फ्लेवर खूप इन्हॅन्स होतो, त्यामुळे हे नक्की टाका. हे एक सिक्रेट आहे. आणि दुसरं सिक्रेट आहे हा मटण मसाला. चला तर मग आता आपण पावभाजीच्या तयारीला लागूया, फोडणी देऊया. हे पहा, इथे मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे स्टीलची पावभाजीसाठी. मी ह्याच्यात 3 चम्मच तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक छोटासा क्यूब बटर टाकायचं आहे. त्याच्यातच आपण टाकणार आहोत 1 चम्मच जिरे, जिरे छानपैकी बटरमध्ये आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे फ्राय होऊन द्यायचे आहे. बटरमुळे एक वेगळी चव येते पावभाजीला. हे पहा, जिरे छान असे ब्राऊन झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. बारीक केलेले कांदे आहेत हे. कांदे छान आपल्याला लाईट गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत कांदे. हे पहा, आपले कांदे छानपैकी आता गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, छान झालेले आहेत ब्राऊन. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, ही जी पेस्ट आपण केली होती आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, ही टाकणार आहोत. हिरवी मिरची ह्याच्यात ऑप्शनल आहे, पण हिरव्या मिरचीमुळे ह्याची एक वेगळी टेस्ट येते छान अशी. तर नक्की टाका तुम्ही. जेवढी तिखट खात असेल तेवढीच टाका तुमच्या अंदाजाने. आणि ही मिरची आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी. ह्याच्यासोबतच आपण ह्याच्यात टाकणार आहोत आपण कट केलेली शिमला मिरची. जी शिमला मिरची आपण चॉप केली होती बारीक बारीक, ती आहे. ती ह्या कांद्यासोबत फ्राय करायची आहे. शिमला मिरचीला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि एक शिमला मिरचीचा छान क्रंच असतो, त्यामुळे ती आपण लास्टला टाकत आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये शिजवताना टाकली तरीही चालेल. आता ही छानपैकी आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. 1-2 मिनटं घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत. आता आपली शिमला मिरची, कांदा, आलं लसूण पेस्ट हे सगळं छानपैकी आता फ्राय झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे मी सुके मसाले तुम्हाला दाखवले होते हे टाकायचे आहेत. आता गॅस एकदम लो करा, नाही तर मसाले जळतील. जर गॅस हाय ठेवला तुम्ही तर. हे छानपैकी असे तेलावरती मस्तपैकी फ्राय करून घ्या मसाले.
मसाले फ्राय केल्यावर ती त्याची टेस्ट जास्त छान येते. आता आपण हे जे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे आपलं शेजवान चटणी ही पण टाकणार आहोत. ती सुद्धा मसाल्यामध्ये छानपैकी आपण मिक्स करणार आहोत. पहा आता आपले मसाले वगैरे सगळं छानपैकी फ्राय झालेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आता आपण ह्याच्यात पावभाजी टाकणार आहोत जी आपण मिक्सरला वाटून घेतली होती. आता आपण हे मिक्स करूया छानपैकी. पावभाजी छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवा, नाहीतर पावभाजी खाली लागेल. हे पहा याच्यात मी पाणी टाकलेलं आहे 1.5 ग्लास. तुम्हाला जितकी भाजी पातळ हवी त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाका. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चम्मच टाकूया, चमच्याने मिक्स करूया हे. आणि खालपासून मिक्स करा, नाही तर खाली पावभाजी लागू शकते. हे पहा मला आणखीन पण ही घट्टच वाटते, तर मी आणखीन थोडं पाणी टाकते ह्याच्यामध्ये. पावभाजी थोडीशी पातळच हवी, नाही तर मग ती पावासोबत भिजत नाही आणि घट्ट घट्ट भाजी कोरडा कोरडा पाव होऊन जाईल. तर पण ह्याची कन्सिस्टन्सी एकदा मिक्स करून चेक करूया. अंदाजे तुम्ही टाका पाणी, तुम्हाला किती हवं आहे तितकं. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर कमी पाणी टाका. मला जास्त घट्ट आवडत नाही पावभाजी. पाव एकदम छान भिजला पाहिजे. आणि तुम्ही ही जी पावभाजी आहे ही थोडीशी बटराने तव्यामध्ये टाकून मसाला पावही बनवू शकता. मी ती दाखवणार आहे तुम्हाला पुढे मसाला. त्यामुळे पावभाजी जास्त झाली थोडी तरी काही हरकत नाही. हे पहा आता ह्याची कन्सिस्टन्सी ठीक आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण हे पहा ह्याच्यामध्ये पण आता कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी. लास्टला आपली भाजी तयार आहे बिलकुल. आणि आता आपण ती सर्व पण करणार आहोत छानपैकी. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ही भाजी जास्त एकदा अशी उकळी आली ना ह्याला छान अशी फुटफुट होते. ही ह्याला अशी उकळी येत नाही कालवण्यासारखी, तसे मध्ये बुडबुडे येतात ह्याला. तसं झाली की गॅस बंद करून टाकायचं. नाही तर काय होतं, पावभाजी मॅश केलेली असल्यामुळे ना खाली लागते. कारण जे लोक स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनवतात त्यांच्याकडे खूप जाड तवा असतो, तेव्हा त्यांची भाजी लवकर जळत नाही, पण आपली जळू शकते. आपली पावभाजी रेडी आहे. आपण ह्याच्यात कोथिंबीरही टाकलेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते आणि पाव कसे बनवायचे आहेत मसाला ते पण दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, इथं आपली पावभाजी जी आहे ती मी एका पातेल्यात काढून ठेवलेली आहे. कढईत बनवली होती आपण, पण मी पातेल्यात काढून ठेवलेली आहे कारण कढई स्टीलची आहे तर ती करपून खाली चिकटू शकते. आणि आपल्याला वारंवार जेव्हा पण आपण कोणाला सर्व करायची असेल तर गरम करतो त्यावेळेस ती खूप जास्त खाली लागून तिचा करपट चव येऊ शकते. म्हणून मी इथे ॲल्युमिनियमच्या मोठ्या पातेल्यात काढून ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला पाव शेकून दाखवणार आहे बटर लावून, आणि मसाला पाव कसा बनवायचा आहे तेही आपण बघणार आहोत. पहा बटर पावसाठी इथे मी बटर लावून घेतलेलं आहे पावाला थोडंसं. तर पण लो फ्लेमवर ते फक्त भाजून घेणार आहोत पाव. पहिले साधे आपण बटरचे बनवतो. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूपही लावू शकता, तूप नसेल तर तेल लावा, काही हरकत नाही. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. बटर नसेल तर मीही तेल वापरते बऱ्याच वेळा,
काय नाही फरक पडत, छान लागतो. हे बघा किती छान कलर आला आहे आपल्या पावाला. दोन्ही साईडनी आपण शेकून घ्यायचं आहे आणि हे पाव एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा जवळून दाखवते मी, छान कलर आलेला आहे ब्राऊन. हे आपला बटर पाव तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते मसाला पाव आपण कसा बनवणार आहे. मसाला पावसाठी काय करायचं आहे, इथे तुम्ही अर्धा चम्मच तेल घ्यायचं आहे तव्यामध्ये, अर्ध्यापेक्षाही कमी घेतले मी. आणि त्या तेलामध्ये आपण थोडंसं बटर टाकणार आहोत. आणि बटर टाकल्यानंतर काय पावभाजीचे जे विक्रेते असतात ते काय करतात, ह्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला किंवा मिरची पावडरही टाकतात. पण आपण ऑलरेडी भाजीमध्ये सगळंही टाकले असल्या कारणाने जास्त तिखट होऊ नये म्हणून आपण ह्याच्यात थोडीशी पावभाजी टाकणार आहोत. पावभाजी पण ती थोडीशी मिक्स करायची आहे. त्याच्यावरती हे असे कट केलेले पाव ह्या पावावरती असे मस्तपैकी फिरवून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहोत. हे पहा आपला मसाला पाव बिलकुल एकदम तयार आहे पावभाजीबरोबर सर्व करण्यासाठी. हा आपला मसाला पाव पण तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हा तुम्हाला पावभाजीसोबत पावभाजीची प्लेटिंग करून दाखवते. हाय व्ह्यूअर्स, आपली पावभाजीची प्लेट तयार आहे. इथे पहा मी तुम्हाला दाखवते छानपैकी. ही आहे पावभाजी, त्याच्यावर मी थोडंसं बटर टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं आहे कांदा आणि कोथिंबीर, एक छोटीशी लिंबाची फोड. हा आहे आपला बटर लावलेला पाव आणि हा आहे आपण तव्यात केलेला मसाला पाव जो पावभाजीसोबत खायला देतात. हे पहा किती टेम्पटिंग दिसते आहे आपली पावभाजी, एकदम छान अशी मस्तपैकी गरमागरम. तुम्ही ही पावभाजीची रेसिपी नक्की बनवून पहा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.